Differentiation. Here फक्त डेफिनेशन पहा. Here x and x plus h are in the domain of f of x. आता डोमेन ऑफ f of x, डोमेन सेट रिलेशन फंक्शन या चॅप्टरमध्ये झाले असेल. आता हे डोमेन म्हणजे काय, ऑल पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ एक्स. जसं आपण याच्या आधीच्या एक्झाम्पलमध्ये एफ ऑफ एक्स एक कोणतं तरी फंक्शन घेतलं, ठीक आहे, आणि एक्सच्या व्हॅल्यू 1 2 3 -1 काही पुट केलं, म्हणजे इथं डोमेन ऑफ एक्स काय होतं तर रिअल नंबर्स, ऑल पॉसिबल व्हॅल्यूज ऑफ एक्स. डोमेन ऑफ एक्स काय होतं तर रिअल नंबर, म्हणजे हे दोन नंबर आहेत एक्स आणि एक्स प्लस एच आर इन द डोमेन ऑफ एफ ऑफ एक्स. ओके, म्हणजे कंटिन्युअसली. ओके, कॉन्जुगेट टू नंबर्स. हे पहिला एक्स असला तर त्याच्या पुढचा काय असणार एक्स प्लस एच, त्याच्या पुढं काय असणार एक्स प्लस 2h या टाईपमध्ये. ओके, ह्या दोन व्हॅल्यू जसं आपण आता हे फंक्शन घेतलं, ओके 0 1 2 3, मग याच्यावरून तुम्ही या फंक्शनच्या व्हॅल्यू काढणार. एकदा x इज इक्वल टू 1, एकदा x इज इक्वल टू 2, एकदा x इज इक्वल टू 3. तसेच ह्या दोन व्हॅल्यू घेतल्यात एक्सच्या x आणि दुसरी व्हॅल्यू काय x प्लस एच. ओके, आर इन द इट इज अ डोमेन ऑफ एफ ऑफ एक्स, देन इट इज हियर अँड द लिमिट h टेंड्स टू 0 f of x plus h minus f of x upon h exist. दिस लिमिट व्हॅल्यू एक्झिस्ट. आता इथे लिमिट व्हॅल्यू कोणती काढावी, एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स, म्हणजेच हे झालं तुमचं एफ ऑफ एक्स. ओके, एकदा एक्स इज इक्वल टू काय घेतली एक्स, ओके, म्हणजेच एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू, आणि एकदा काय घेतलं एफ ऑफ एक्स प्लस एच, म्हणजेच एक्सच्या जागावर काय करावं, एकदा एक्स ठेवायला म्हणजे हेच राहणार, आणि एकदा एक्सच्या जागावर काय करावं एक्स प्लस एच, फक्त एक्सच्या जागावर एक्स प्लस एच. म्हणजे आपण इथे एक व्हेरिएबल घेतले एक्स आणि एक्स प्लस एच, पर्टिक्युलर नंबर घेतले तर हे 1, सपोज एक्सच्या जागावर आपण 1 घेणार, नंतर एक्सच्या जागावर काय घेणार 2, नंतर काय घेणार 3, म्हणजे हे एच या दोन्हीमधला डिफरन्स. आणि डिफरन्स रिअल लाईनच्या नंबरमध्ये जर पाहिला आपण इंटिजर्समध्ये तर ते किती असणार 1. आपण सपोज 2 पासून स्टार्ट केलं किंवा 5 पासून स्टार्ट केलं, ओके, पहिला नंबर 5, ओके, तर दुसरा काय असणार 5 प्लस 1, तिसरा नंबर काय असणार 5 प्लस 2, चौथा नंबर काय असणार 5 प्लस 3 या टाईपमध्ये. म्हणजेच पहिला नंबर एक्स तर दुसरा नंबर काय एक्स प्लस एच, तिसरा नंबर एक्स प्लस 2h अँड देन एक्स प्लस 3h. ओके, लाईक दॅट. हे पर्टिक्युलर एखादे नंबर घेतले की लगेच लक्षात येते. ओके, हे आपण व्हेरिएबल्स गेलो. एक्स अँड एक्स प्लस एच आर इन द डोमेन ऑफ एफ ऑफ एक्स अँड द लिमिट इज एक्झिस्ट हिअर एच टेंड्स टू 0. आता एच टेंड्स टू 0 म्हणजे या दोन्हीमधला डिफरन्स. टेंड्स टू 0 म्हणजे काय, जवळपास 0, एक्झॅक्टली 0 नाही, एक्झॅक्टली या दोन्हीमधला डिफरन्स एक्झॅक्टली 0 म्हणलं ते दोन्ही एकच पॉईंट व्हायले, वेगवेगळे होईल. एक्झॅक्टली 0 घेतलं तर एच काय एच इक्वल टू 0 नाही, एच काय इथं टेंड्स टू 0, मग एच टेंड्स टू 0 म्हणजे जवळपास 0. ओके, म्हणजे फरक दोन्हीमध्ये खूप कमी आहे, जवळपास 0, फरक दोन्हीमध्ये कमी आहे, पण दोन वेगवेगळे पॉईंट आहेत. ओके, देन मग या दोन्ही वेगवेगळ्या पॉईंटवर तुम्ही फंक्शनची व्हॅल्यू काढायली. ओके, हा पुढचा पॉईंट आणि हा आधीचा पॉईंट. ओके, आणि ह्या दोन्हीमधली ही झाली सबट्रॅक्शन, मग ते झाला डिफरन्स. म्हणजे कोणत्याही दोन गोष्टीमधला तुम्ही चेंज काढायले. ओके, आधी किती होतं, सपोज एफ ऑफ याच प्रॉब्लेममध्ये पहा, एफ ऑफ 1 असताना एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू किती. ओके, हिअर एफ ऑफ 1 इट इज 1 स्क्वेअर प्लस 1 आणि एफ ऑफ 2 इट इज 2 स्क्वेअर प्लस 1. मग इथं काहीतरी व्हॅल्यू येईल आणि इथं काहीतरी व्हॅल्यू येईल, या दोन्हीमधला डिफरन्स. मग हे झालं तुमचा चेंज. आता हे रेट ऑफ चेंज आहे. आता हा रेट ऑफ चेंज आहे तर विथ रिस्पेक्ट टू काहीतरी असणार. ओके, मग विथ रिस्पेक्ट टू हेअर कशाच्या प्रमाणात बदलले आहेत तर हे एक्सची व्हॅल्यू किती आहे 1, एक्स बदलला की तुमचा वाय सुद्धा बदलायला आहे. म्हणजेच हिअर एफ ऑफ एक्स इज इक्वल टू वाय, म्हणजे एक्स बदलले की तुमचं एफ ऑफ एक्स बदलायले. एक्सची व्हॅल्यू पहिल्यांदा किती घेतली आपण 1, तेव्हा एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू किती आली 2, इट इज एफ ऑफ एक्स. एक्सची व्हॅल्यू तुम्ही जर 2 घेतली तर एफ ऑफ एक्सची व्हॅल्यू किती आली 5. म्हणजेच एक्स बदलला की तुमचा वाय बदलायला आहे. हे रेट ऑफ चेंज, म्हणजेच एक्सच्या प्रमाणात तुमचा वाय बदलायला आहे.
हे एफ ऑफ एक्स म्हणजेच काय, वाय नोटेशन देतो आपण. एक्सच्या प्रमाणात काय बदलायले तर तुमचं एफ ऑफ एक्स बदलायले. मग हा झाला तुमचा रेशो, रेट ऑफ चेंज फंक्शन विथ रिस्पेक्ट टू द पॉईंट्स. ओके, फंक्शनची व्हॅल्यू बदलायली कशाच्या विथ रिस्पेक्ट टू, तर या एक्सच्या रिस्पेक्ट टू. मग आता इथं एक्स तर लिहिलं नाही, इथे एच दिसायले, हे एच काय, तर या दोन पॉईंटमधला डिफरन्स हा झाला दोन फंक्शनमधला डिफरन्स. आणि हे एच म्हणजे काय, एफ ऑफ एक्स प्लस एच. एफ फंक्शनची व्हॅल्यू कुठं काढतो आपण, एक्स प्लस एचवर. मग हे एक्स प्लस एच. ओके, अँड मायनस हिअर एक्सची व्हॅल्यू कुठं काढतो, एक्सवर हिअर. आणि या दोन्हीची वजाबाकी केली काय मिळणार तुम्हाला, एच. म्हणजे वर दोन फंक्शनचा डिफरन्स आणि अपॉनमध्ये काय तर त्या पॉईंट्सचा डिफरन्स. आणि हाच रेशो आहे. एक्सची किंमत 1 असताना फंक्शनची व्हॅल्यू ही, एक्सची किंमत 2 असताना फंक्शनची व्हॅल्यू ही. म्हणजे हिअर 5 - 2 अपॉन 2 - 1. हे झालं तुमचा रेट ऑफ चेंज या एक्झाम्पलसाठी. ओके, हे झालं रेट ऑफ चेंज. ओके, आता तुम्ही हे डिटेलमध्ये काहीही लक्षात नाही राहू द्यायचं. तुम्हाला फक्त काय डेरिव्हेटिव्हचे फॉर्म्युले, हे कन्सेप्ट काय, डेरिव्हेटिव्ह काय तर रेट ऑफ चेंज. मॅथमॅटिक्समध्ये जास्त तुम्हाला डिटेलमध्ये नाहीच, तुम्हाला सरळ स्टँडर्ड फॉर्म्युले आणि फॉर्म्युल्याचं कॅल्क्युलेशन करा. पण जेव्हा तुम्हाला ॲप्लाइड मॅथमॅटिक्स म्हणजेच फिजिक्स, ॲप्लाइड मॅथमॅटिक्स जेव्हा समजायचे, कळून घ्यायचे, तेव्हा तुम्हाला हे कन्सेप्ट कळायला पाहिजे. रेट ऑफ चेंज विथ रिस्पेक्ट टू काहीतरी. ओके, रेट ऑफ चेंज म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम काय असते, ॲक्सिलरेशन. रेट ऑफ चेंज विथ रिस्पेक्ट टू टाईम, रेट ऑफ चेंज ऑफ व्हेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाईम इट इज अ ॲक्सिलरेशन. आणि रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाईम इट इज अ व्हेलॉसिटी. हे झाले डेफिनेशन. आणि तिथं आपण व्हेलॉसिटी किंवा ॲक्सिलरेशन काढण्यासाठी काय करणार आहेत तर डेरिव्हेटिव्हज काढणार आहेत. बरेचसे प्रॉब्लेम तुम्हाला फिजिकल थेरॉटिकल मेथडपेक्षा डायरेक्ट कॅल्क्युलेशनच सोपे जातील. एखाद्या वेळेस काय तुमच्या CET किंवा JEEमध्ये फिजिक्समध्ये प्रॉब्लेम विचारतात, थेरॉटिकल मेथडनं सॉल्व्ह करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही त्याचा जर डेरिव्हेटिव्ह काढला किंवा कॅल्क्युलेशनच केलं डायरेक्ट, तर डायरेक्ट 1-2 स्टेपमध्येच आन्सर येते. ओके, ते तुम्हाला आता डेरिव्हेटिव्ह झाल्याच्यानंतर कळस. ओके, हिअर हे कन्सेप्ट लक्षात आला का, की खाली काय घेतलंय, या दोन पॉईंटमधला डिफरन्स आणि वर काय दोन फंक्शनमधला डिफरन्स. ओके, हिअर x and x plus h are in the domain of f of x and this limit exists, then this limit is called the derivative of f of x with respect to x. म्हणजे या लिमिटची जी काही व्हॅल्यू येईल ते झालं तुमचा डेरिव्हेटिव्ह, म्हणजे ते झालं तुमचा रेट ऑफ चेंज ऑफ f of x. ओके, हिअर लिमिट एक्झिस्ट, देन दिस लिमिट इज कॉल्ड derivative of f of x with respect to x and is denoted by f dash of x. Okay, f of x हे फंक्शन आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स कशाने डिनोट करणार, एफ डॅश ऑफ एक्स. आणि आपण डेरिव्हेटिव्ह कोणता म्हणले, हे लिमिट म्हणजेच डेरिव्हेटिव्ह. म्हणजेच तुमच्याजवळ हा फॉर्म्युला तयार झाला, एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एच टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स अपॉन एच. इट इज अ फॉर्म्युला फॉर द डेरिव्हेटिव्ह. फंक्शन जे एफ ऑफ एक्स याला डिनोट करतो तो वायनं. ओके, वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. फंक्शन कशानं डिनोट करतो, वाय. वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. ओके, मग आता वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स हीच डेफिनेशन पुन्हा एक लिबनिझ नोटेशननुसार लिहिणार आहेत. ओके, तुम्ही एफ डॅश ऑफ एक्स जर डेरिव्हेटिव्ह पाहिलं असलं तर तुम्ही जास्तीत जास्त डेरिव्हेटिव्हचं नोटेशन नेहमी असं पाहिलेलं आहे, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. हे विथ रिस्पेक्ट टू एक्स आणि इट इज अ डेरिव्हेटिव्ह. आणि मग इकडे फंक्शन असेल कोणतंही ज्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे ते. जनरली आपण काय घेतो फंक्शन तर वाय, मग याला असं लिहितो डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स ऑफ वाय. इथं वाय लिहा किंवा इथं वाय लिहा, इट इज अ dy/dx, लिबनिझ नोटेशन. ओके, ही डेफिनेशन लिहिली. आता आणखीन एक डेफिनेशन लिहायची डेरिव्हेटिव्ह, याच्यावरूनच लिहिणार. यार हीच डेफिनेशन पुन्हा एकदा लिहू.
ओके हिअर जेव्हा तुमचं फंक्शन एफ ऑफ एक्स घेता ओके डिफरन्शिएट एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स इज इट इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. ते कशाने डिनोट करतो आपण एफ डॅश ऑफ एक्स. हे झालं तुमचं डेरिव्हेटिव्ह. आता आपण नोटेशन एफ ऑफ एक्सला काय कन्सिडर करू इट इज वाय. ओके हिअर लेट y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स. ओके ही डेफिनेशन म्हणजे एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह एफ डॅश ऑफ एक्स हे लिहिते वेळेस तुम्ही काय एक्स आणि एक्स प्लस एच हे दोन पॉईंट घेतले होते. ओके आता याच्यात तुम्ही एक्स आणि एक्स प्लस डेल एक्स फक्त नोटेशन बदललं आहे. ओके डेल एक्स प्लस डेल एक्स. आता हे डेल एक्स काय त्या एक्समधला चेंज एक्समधला बदल. ओके म्हणजे एक्स कितीनं वाढायला आहे किंवा कितीनं कमी व्हायला आहे. मागच्या याच्यात आपण लिहिलं होतं एक्स आणि एक्स प्लस एच. ओके एच घेतलं होतं. आता इथं काय घेणार आपण डेल एक्स नोटेशन फक्त. म्हणजे डेल एक्स म्हणजे एक्समधला बदल, डेल वाय म्हणजे वायमधला बदल, डेल यू म्हणजे यू मधला बदल या पद्धतीने. ओके हिअर हे एक्स आणि एक्स प्लस एच तर एक्स आणि इथं काय लिहिलेले एक्स प्लस डेल एक्स. ओके हिअर फक्त पहा हिअर लेट del y is a small increment, स्मॉल चेंज म्हणलं तरी चालतंय. चेंज इन्क्रीमेंट ऑर डिस्क्रिमेंट. ओके तुमच्या पुस्तकात डेफिनेशन लिहून देते वेळेस इन्क्रीमेंट म्हणून लिहून दिलेली आहे. ओके डेल वाय इज अ स्मॉल चेंज. ओके चेंज म्हणल्यावर दोन प्रकारचे चेंज एक तर वाढणार किंवा कमी होणार. ओके तुमच्या पुस्तकात डेफिनेशन लिहून देते वेळेस स्मॉल इन्क्रीमेंट असं दिलेलं आहे. ओके म्हणजे इन्क्रीमेंटच लिहिलं तरी चालतंय किंवा चेंज. ओके del y is a small change in y corresponding to del x in x. ओके आता याची मिनिंग काय जे आपण याच्या आधी फंक्शन घेतलं होतं एक एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस 1. ओके एक्सची किंमत जेव्हा 1 घेतली तेव्हा हे काय झालं 1 स्क्वेअर प्लस 1 म्हणजेच 2 आणि एक्सची किंमत 2 घेतली तेव्हा हे काय झालं 2 स्क्वेअर प्लस 1 म्हणजेच 5. ओके म्हणजेच ॲट एक्स इज इक्वल टू 1 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 2. ओके हेच लिहिलं होतं मागचं एक्झाम्पल आणि इट इज एक्स इज इक्वल टू 2 एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 5. ओके म्हणजेच एक्स ज्या प्रमाणात बदलणार त्याच प्रमाणात तुमचं काय बदलणार वाय बदलणार. ओके मग हे एफ ऑफ एक्स म्हणजेच काय वाय. ओके एक्स ज्या प्रमाणात बदलणार त्याच प्रमाणात वाय बदलणार. मग इथे हे तेच लिहिलेले डेल वाय. ओके वाय मधला बदल कोणता घेतला आपण डेल वाय. डेल वाय इज अ स्मॉल चेंज इन वाय करस्पॉन्डिंग टू डेल एक्स इन एक्स. म्हणजेच डेल एक्स हा एक्स मधला बदल. मग डेल एक्स ज्या प्रमाणात बदलणार त्याच प्रमाणात तुमचं काय बदलणार तर वाय. ओके एक्स ज्या प्रमाणात बदलणार त्याच प्रमाणात वाय. मग एक्स मधला चेंज डेल एक्स आणि वाय मधला चेंज डेल वाय. देन डिफरन्शिएट दॅट इज अ डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स कशाचा डेरिव्हेटिव्ह काढू एफ ऑफ एक्सचा. मग एफ ऑफ एक्स म्हणजेच काय म्हणलं आपण वाय. म्हणजेच डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स ए डी एक्स अपॉन मधलं इट इज विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय. ओके डेरिव्हेटिव्हसाठी नोटेशन इट इज डी एक्स डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू एक्स. मग इकडे कोणतंही फंक्शन असेल त्याचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. ते फंक्शन कोणतं घेतलं आपण वाय. ओके म्हणजे डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू लिमिट डेल एक्स टेन्स टू 0 डेल वाय बाय डेल एक्स. हे झाले तुमचे नवीन डेफिनेशन. आणि 12वीच्या चॅप्टरमध्ये जे तुमचे 3 थेरम आहेत त्या 3 थेरममध्ये ही डेफिनेशन लिहायची. म्हणजे तुम्हाला फक्त ही डेफिनेशन कळालेली असली तर ते 3 थेरम ऑटोमॅटिक पाठ होतात. ओके त्याच्यामुळे डेरिव्हेटिव्हचे डेफिनेशन व्यवस्थित पहा. डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू काय लिमिट हिअर डेल एक्स टेन्स टू 0 डेल वाय बाय डेल एक्स. मग आता ही डेफिनेशन कुठून आली आपल्याला तर कोणती डेफिनेशन माहिती एफ डॅश ऑफ एक्स इज इक्वल टू लिमिट एच टेन्स टू 0 एफ ऑफ एक्स प्लस एच मायनस एफ ऑफ एक्स आणि अपॉन एच. ही डेफिनेशन माहिती आहे तुम्हाला. हे एफ डॅश ऑफ एक्स म्हणजे काय
डेरिव्हेटिव्ह. कशाचा डेरिव्हेटिव्ह? एफ ऑफ एक्सचा. मग एफ डॅश ऑफ एक्स म्हणजे एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह. मग डी वाय बाय डी एक्स म्हणजे काय? तर वायचा डेरिव्हेटिव्ह. नोटेशन घेतले. डी वाय बाय डी एक्स म्हणजेच काय? वायचा डेरिव्हेटिव्ह. म्हणजेच एफ ऑफ एक्स म्हणजे वाय. मग एफ डॅश ऑफ एक्स म्हणजे काय? वायचा डेरिव्हेटिव्ह. हा झाला वायचा डेरिव्हेटिव्ह. लिमिट एच टेन्स टू झिरो. इथं काय घेतले? लिमिट डेल एक्स टेन्स टू झिरो. एच म्हणजे काय? एक्स मधला बदल. त्याचं नोटेशन काय घेतले? फक्त डेल एक्स. एचच्या जागेवर डेल एक्स घेतले फक्त. ओके. अँड देन हे अपॉनमध्ये काय? एच म्हणजे काय? दोन एक्स मधला म्हणजे पॉईंटच्या व्हॅल्यूमधला डिफरन्स. या दोन्हीमधला डिफरन्स. मग या दोन्हीमधला डिफरन्स इट इज डेल एक्स. आणि हे वर जे लिहिलेलं आहे हे काय? तर फंक्शनमधला डिफरन्स म्हणजे फंक्शनमधला चेंज. आणि फंक्शन म्हणजे काय? वाय. आणि वायमधला चेंज काय घेतले? डेल वाय. फक्त नोटेशन बदललेत. डेफिनेशन तीच आहे. डेफिनेशन तीच आहे, फक्त इथं काय केलेलं आहे? नोटेशन बदललेत. डेल वाय म्हणजे काय? फंक्शनमधला चेंज म्हणजे हे दोन्हीचा डिफरन्स, ते झाला चेंज. हे दोन पॉईंटमधला चेंज आणि दोन पॉईंटमधला चेंज काय घेतला होता आपण? एच. दोन पॉईंटमधला डिफरन्स. इट इज अ डेल वाय बाय डेल एक्स. ओके. आणि ही डेफिनेशन लक्षात राहू द्या. डी वाय बाय डी एक्स डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. ओके. यालाच असं लिहितात डिफरन्शिएट वाय विथ respect to x when y is a function of x. Okay, differentiate y with respect to x when y is equal to f of x. Y is equal to f of x, that is y is differentiable function of x. Y is a function of x, then differentiate with respect to x. आणि त्यालाच कसं लिहिणार? या पद्धतीने. हेच रिव्हर्समध्ये जा. ओके. y is equal to f of x म्हणजेच काय? y is a function of x. y is equal to f of x लिहिले म्हणजेच काय? y is a function of x. हे झालं y is a function of x. म्हणजेच आपण y चा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू x काढू शकतो, कारण y x चं फंक्शन आहे. y is a function of x, therefore differentiate y with respect to x. आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह कोणता आहे? हा डेरिव्हेटिव्ह. ओके. मग आता जर नोटेशन जरी बदलले तरी तुमचे डेफिनेशन हीच राहील. नोटेशन म्हणजे काय? इथे एक्स आणि वाय घेतले, तुमच्याकडे एक्स आणि टी येईल, यू आणि व्ही येईल, कोणतेही नोटेशन येतील. ओके. हे लक्षात घ्या. हिअर इथे काय घेतले? वाय इज अ फंक्शन ऑफ एक्स. हिअर इट इज लेट y is function of u. Okay, y is function of u म्हणजे that is y is equal to f of u. y is function of तेव्हा y is equal to f of x. y is function of u म्हणजेच काय घेतले? y is equal to f of u. Then differentiate y with respect to u. ओके. डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x म्हणजेच काय? dy बाय dx. आता इथे डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू u. आणि कशाचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे? तर y चा. डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू u. हे विथ रिस्पेक्ट टू. ओके. अँड देन डेफिनेशन कम्पेअर करा. लिमिट डेल u टेन्स टू झिरो डेल y बाय डेल u. ओके. हे झाली डेफिनेशन. एक्सच्या जागेवर फक्त काय घेतले? यू. ओके. दुसरी डेफिनेशन पाहू. एक्स इज फंक्शन ऑफ टी. ओके. देअरफॉर डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू टी. आता एक्स इज फंक्शन ऑफ टी. एक्स इज फंक्शन ऑफ टी म्हणजेच काय? एक्स इज इक्वल टू एफ ऑफ टी. y is a function of x म्हणजे y is equal to f of x. y is a function of u म्हणजे y is equal to f of u. आता काय म्हणलेले? x is a function of t म्हणजे x is equal to f of t. मग आता x चा डेरिव्हेटिव्ह काढणार विथ रिस्पेक्ट टू t. x चा डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू t. ओके. अँड देन डेफिनेशन इज लिमिट डेल t टेन्स टू झिरो डेल x बाय डेल टी. ओके. फक्त नोटेशन बदलवलं. मग नोटेशन कोणते येतील? एखाद्या वेळेस यू आणि व्ही येईल,
इथं जसं एक्स आणि टी घेतलंय, यू इज अ फंक्शन ऑफ व्ही किंवा व्ही इज अ फंक्शन ऑफ यू, कोणतंही असू द्या हे व्यवस्थित कम्पेअर करा. ओके, तुमचे थेरम जे 12वीला थेरम आहेत त्याच्यात वाय इज फंक्शन ऑफ यू, यू इज अ फंक्शन ऑफ यक्स असे आहेत. ओके, इथं वाय इज फंक्शन ऑफ यूचं लिहिले, मग यू इज अ फंक्शन ऑफ यक्स म्हणजे काय, यू इज इक्वल टू एफ ऑफ एक्स, या पहिल्यासारखं. फक्त वायच्या जागेवर तिथं काय आली यू, म्हणजे डी यू बाय डी एक्स लिहिणार. त्याच्यानंतर यक्स इज अ फंक्शन ऑफ वाय, इथं काय वाय इज अ फंक्शन ऑफ यक्स, यक्स इज फंक्शन ऑफ वाय म्हणल्यावर काय, इट इज यक्स इज इक्वल टू एफ ऑफ वाय, यक्स इज फंक्शन ऑफ वाय. किंवा यू इज अ फंक्शन ऑफ व्ही, यू इज अ फंक्शन ऑफ व्ही, यू इज इक्वल टू एफ ऑफ व्ही. ओके, हे कम्पेअर करून तुम्ही कोणतेही नोटेशन घेतले तरी चालतात. वाय इज अ फंक्शन ऑफ टी, वाय इज इक्वल टू एफ ऑफ टी, वायचा डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टी. ओके, म्हणजे कोणतेही घेतले तरी चालतात. ही डेफिनेशन सगळ्यात मेन. ओके, तुम्हाला थेरममध्ये हे लिहायचे चालतात आणि प्रत्येक थेरममध्ये हे लिहायचे. तुम्ही आता जेव्हा हे लिहिणार डी वाय बाय डी यू, तेव्हा डेल वाय आणि डेल यू काय हे लिहिणं लागते आधी. जसं इथं डेल वाय आणि डेल एक्स लिहिले, डेल वाय इज अ स्मॉल चेंज इन वाय करस्पॉन्डिंग टू डेल एक्स इन एक्स. आता इथं काय डेल वाय इज अ स्मॉल चेंज इन वाय करस्पॉन्डिंग टू डेल एक्स डेल यू इन यू. हिअर डेल एक्स इज अ स्मॉल चेंज इन एक्स करस्पॉन्डिंग टू डेल टी इन टी. फक्त नोटेशन बदलायला डेफिनेशन बदलत नाही. ओके, ही डेफिनेशन